नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला कोकणातील अशी एक पालेभाजी घेऊन आले जी फक्त पावसाळ्यात रुजून येते. या पालेभाजीचं नाव आहे टाकळ्याची पालेभाजी. तर ही टाकळ्याची पालेभाजी आम्ही रानातून घेऊन आले. तर स्वच्छ अशी साफ करून नंतर त्याला बारीक चिरून घेतले. गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल, 7-8 लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहे, 2 बारीक चिरलेले कांदे आणि हिरव्या मिरच्या घातल्या. व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी फणसाच्या बिया घेतलेल्या आहे, ते व्यवस्थित ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही ठेचून घेण्यापेक्षा बारीक चिरूनही घेऊ शकता आणि त्या व्यवस्थित परतून त्याला वाफ काढून घेतली 5 मिनटं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी चण्याची डाळ घातली, ती अर्धा तास अगोदर भिजत ठेवली होती. ती व्यवस्थित घालून व्यवस्थित परतून घ्यायची. परतून झाल्यानंतर याच्यामध्ये टाकळ्याची पालेभाजी घालायची. ती व्यवस्थित परतून जराशी वाफ काढायची. वाफ काढून झाल्यानंतर त्याच्यात चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घालायचं आहे आणि व्यवस्थित अशी परतून वाफ काढून त्याचं पाणी पूर्ण आटवायचं आणि खोबरं घालून तयार आहे झटपट अशी टाकळ्याची पालेभाजी. तर ही पालेभाजी ह्या पद्धतीत नक्की करून पहा. तर कशी झाली आहे ती मला सांगा. आणि ही पालेभाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा घावण्याबरोबर खाऊ शकता. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ